नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ। आजचा विषय तसा बघायला गेला तर खास आहे, आणि तो म्हणजे नारळ। हसू आलं ना, हो नारळ, नारळ जे आपल्या किचन मध्ये आपण रोज वापरतोय नारळ, त्याशिवाय देवाकडे गेला की श्रीफळ, ही भानगड काय? भारतात अनेक वृक्ष आहेत, अनेक फळ आहेत, आंबा फणस सगळं आहे, केळी, मग नारळच का निवडला गेला? नेहमीच असं असतं माझ, विचार करा नारळ का निवडला गेला? तेव्हा आम्ही नाही निवडलं, वाढ वडलाली पारंपरिक युक्त्या आलेल्या, हो तेच सांगतोय, तोच का निवडला? कारण असं आहे मंडळी, नारळात फार मोठी पुण्य आहे, किचन मध्ये लागतोच लागतो, त्यानंतर घरच्या देवाला लागतोच लागतो। काही मंडळी अमावस्या पौर्णिमेला नारळ फोडणारी मंडळी आहेत, पण घराघरात आता सध्या असं दृश्य झालं की त्यामागचा उद्देश हेतू नष्ट झाला। तर आई सांगते बंड्याला नारळ वाढवायला सांग किंवा फोडायला सांग, बंड्या म्हणतो मला नको फोडू, दादाला सांग, ही आजच्या घराघरातली कथा आहे। आणि मंडळी मागेही बोललो की नुसतं कर्म करण्यात काही अर्थ नाही, हा त्याच्या मागचा हेतू लक्षात घ्या तर तुम्हाला त्या कर्माचं फळ मिळत। नारळ एक असं फळ आहे जे आपल्याला आपल्याशी आपल्या ध्येयाशी कनेक्टेड आहे। हा मंडळ बघा, कुठलंही कारण घ्या, बऱ्याच वेळेला आपल्याला चकोटी चमन गोटा करायला लागतो आणि पाठीमागे शेवणी असते, तीच नारळ आहे ना, आपलंच प्रतीक आहे। आणि शेंडी नसलेला नारळ कधी कुठल्याही गोष्टीत वापरत नाही, फक्त किचन मध्ये वापरत। दुसरा भाग असा आहे, जसा काही ठिकाणी नारळ फोडला जातो त्या शरीरही नाश पावतो आपण, आणि पंचतत्व विलीन होतात, त्याचप्रमाणे नारळाचं पाणी पवित्र सगळं शुद्धतेत जात। मंडळी लक्षात आलं, आता काही जण देवळातून जातात सांगतात हा आमचा नारळ श्रीफळ वाढावा, अरे त्यामागची भावना अशी आहे, श्रीफळासारखा नम्र हो मनातून, हे प्रभू तुझ्या चरणी माझ्या देहासकट श्रीफळासकट आलो आहे, मान्य कर, ही भावना जर मनात असेल तर नक्कीच नक्की यश मिळेल। नुसतात काही जण आम्ही नारळ म्हणून 21 नारळ दिले, भावना काय तुमची 21-22 एक द्या, पाहिजे मना अंतकरणापासून द्या, आणि म्हणून नारळ हे फळ निवडले। आता म्हणाल आंबा फोडालेलं काय होईल, तुम्ही ठरवा फणस आणि नारळ आपल्यासारखा का म्हणतोय, नारळ आणि नारळाच्या झाडापासून आपल्यापर्यंत येईपर्यंत बरेच फटके संसारासारखे खाल्लेले आहे। मंडळी नारळचा आणि आपला संबंध आपण जन्माला आल्यापासून ते शेवटपर्यंत असतो। तुम्ही म्हणाल पुरावा द्या, तुम्ही सांगितले देवापुढे झुकूनही करा, पुरावा काय? हा मंडळी इथे सुद्धा पुरावा देतोय मी तुम्हाला, नीट लक्षात घ्या। एकच असं देवस्थान आहे, प्रसिद्ध आहे, मोठं आहे, ज्याला तिरुपती बालाजी गोविंदा म्हणतात। तिरुपती ज्याला दर्शनाला गेल्यानंतर पहिल्यांदा केस काढले जातात, आता तरी पटलं मंडळी, मग त्यावेळेला आपोआप नतमस्तक माणूस होतो, सोललेला नारळासारखा। मंडळी बाजारात जरी मी नारळ बघितलं ना, तरी मी थोडासा काही क्षणासाठी नतमस्तक होतो, कारण म्हणणार पवित्र अशी वस्तू आहे ज्याच्यातलं पाणी अत्यंत शुद्ध आहे, निर्मळ आहे, निर्जंतुक आहे आणि अमृतासारखं आहे।
म्हणून देवळात आपण तीर्थ घेतो आणि दिलं जातो ते का अमृता समान आहे. तीर्थ घेतल्यानंतर सुद्धा तुम्हाला आठवण झाली पाहिजे हे प्रभू माझा देह तू शुद्ध कर मग प्राशन करा. मंडळी नारळच का त्याचं उत्तर मिळालं आणि घराघरातून पोचवा लोकांना समजू द्या. केवळ नारळ वाढवा नारळ नाही त्यामागची भावना नाही आणि कुठलंही फळ नाही म्हणून आपल्या वाडवडिलांनी नारळाची निवड केली. मंडळी या इथे एक सांगावं असं वाटतंय की फेसबुकवर मला बरेच प्रश्न विचारले जातात की आमचा असा असा प्रॉब्लेम आहे आम्हाला इष्टमंत्र मिळेल का. तर मागेही मी तेच सांगितले तुम्हाला शक्य असेल तर मुलुंडला मुंबईमध्ये वेळ ठरवून या. मला भेटण्यासाठी दोन वेळा यावं लागतं. पहिल्या भेटीत चर्चा होती तुमच्या अडचणी त्याला उपाय आहे की नाही हेही सांगितलं आणि तुम्हाला पटलं तर दुसरी भेट आणि ती अंतिम भेट असेल आणि केवळ 10 मिनिटात इष्टमंत्राचा प्रभाव लहरी कंपन तुम्हाला जाणवतात. तिथून पुढे प्रगतीला सुरुवात होईल. विषय कुठलाही असो विद्यार्थी अभ्यास करत नाही लग्नात काही अडचणी आहेत मंगल दोष म्हणून जिकडे तिकडे बोलवत नाही तर बऱ्याच वेळेला मंगल दोष नसतो. एक जेमतेम 3-4% सापाप्रमाणे सगळे साप विषारी नसतात 5-6 जातीच विषारी आहेत. तर मंडळी कृपया वेळ ठरवून या कारण मला यजमानांना त्यांनाही त्रास होतोय आणि कृपया फेसबुकवर विचारू नका. कारण का डॉक्टरला जर तुम्ही जाईल मला ताप आलाय तर डॉक्टर काय करणार तिथून औषध देणार का तपासणार. तशी पद्धत ज्या व्यक्तीचा प्रश्न आहे त्या व्यक्तीने आलंच अतिशय बरं पडतं कारण त्यावेळची टाइम कुंडली तुमची जन्मकुंडली आणि इतर घटना ह्या मॅचिंग झाल्या की आपण योग्य ठिकाणी गेलो. काही मंडळी अशी आहेत की आमच्या बाबाची जरा बघा आमच्या बेबीची बघा काही अर्थ नाही हे सगळं मला शब्द काढता येत नाही मी हे करत नाही मग ते शांत्या घाला वगैरे काही प्रकार माझ्याकडे नाही. मला ताप भरलाय ना मीच औषध घेतलं पाहिजे. समजतं मंडळी. तर त्या नारळास कधीही पाहिल्यानंतर 2 सेकंद का होईना तुमच्या मनात यायला पाहिजे नारळासारखं आपल्याला ध्येय सोडायचं आहे आणि नामजप नामस्मरण वगैरे करत ते पुढे आपण बघूया नामस्मरण वगैरे काय. तर मंडळी इथे विषय संपवतो. नमस्कार मंडळी. श्री स्वामी.